म्हार्दोळच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा सुगंधी जाईंनी इथल्या म्हाळसा नारायणी देवस्थानात होणारी जाईंची पूजा सर्वदूर प्रसिद्ध आहे। भाद्रपद वद्य द्वितीयेला नाईक गावकर या फूल विक्रेत्यांच्या फुलकार समाज ही पूजा करतो। गोव्यासह आजूबाजूच्या राज्यातील भाविक मोठ्या संख्येने या पूजेसाठी उपस्थित राहतात। या दिवशी मंदिराचा संपूर्ण परिसर जाईंच्या फुलांनी सजलेला असतो व सर्वत्र त्याचा सुगंध दरवळत असतो। या जाईंचा सुगंध इतर राज्यात मिळणाऱ्या जाईंपेक्षा खूप वेगळा आणि जास्त असतो। या पूजेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पूजेसाठी सजविले जाणारे मखर होय। नाईक गावकर समाजातर्फे जाईंनी संपूर्णपणे सजविलेले मखर देवीला अर्पण केले जाते। या प्रथेला 100हूनही अधिक वर्षांची परंपरा आहे। आत्तापर्यंत या समाजाने देवी महाळसेच्या चरणी विमान वाहन, महारथ, नौका वाहन, गरुड वाहन अशी विविध आकारात सजवलेली मखरे अर्पण केलेली आहे। पूजेच्या आदल्या दिवशी मंदिरात हे मखर बनवण्याची प्रक्रिया सुरू होते। रात्रभर जागून देवीचे मखर बनवले जाते। हे मखर बघण्यासाठीच नागरिक लांबून या दिवशी खास येथे भेट देतात। संध्याकाळी साधारण 7 वाजता पूजेला प्रारंभ होतो। त्यानंतर कथा वाचन होते। रात्री 11 ते 12 या वेळेत देवीची पारंपरिक घुमड आरती होते। यानंतर नाईक गावकर समाजातर्फे सांस्कृतिक गायन किंवा भजनांचा कार्यक्रम आयोजित केला जातो। नंतर तीर्थप्रसाद देऊन पूजेची सांगता होते। यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यापासून संपूर्ण सभा मंडपापर्यंत जाईंची सजावट केली जाते।